जेव्हा आम्ही मागे वळून पाहिलं आणि तो आमच्याकडे एकटक रोखून बघतोय आणि हे बघून मी ऑलमोस्ट भीतीने किंचाळणार होते. नमस्कार, कोनिचिवा. सो फुशिमी इनारी तायशा बघून झाल्यानंतर आम्ही परत इनारी स्टेशनला पोहोचलो आणि त्याच्यानंतर लोकल ट्रेनने इनारी स्टेशन ते नारा रेल्वे स्टेशन असा एक साधारण 50 मिनिटाचा आम्ही प्रवास केला. जेव्हा आम्ही नारा स्टेशनला पोहोचलो तेव्हा आम्ही सगळ्यात पहिल्यांदा न विसरता नाराचा जो एकी स्टॅम्प आहे तो कलेक्ट केला. नारामध्ये आम्हाला मुख्यत्वे 2 जागा बघायच्या होत्या. त्यातली जी पहिली जागा होती ती होती युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट असलेलं तोदायजी हे बौद्ध मंदिर आणि जी दुसरी जागा होती ते होतं नारा पार्क. सो हे जे नारा पार्क आहे त्याची खासियत ही आहे की या नारा पार्क मध्ये खूप सारी हरणं ही मोकळेपणाने इकडून तिकडे बागडत असतात. सो जेव्हा आम्ही ह्या दोन्ही जागा ह्या नारा रेल्वे स्टेशन पासून किती लांब आहेत हे जेव्हा चेक केलं तेव्हा आम्हाला असं कळलं की त्या साधारण 1.5 किलोमीटरच्या अंतरावर आहेत. मग आमचा असा विचार झाला की कुठल्याही वाहनाने ह्या जागांपर्यंत पोहोचण्याच्या ऐवजी आपण चालतच तिथपर्यंत जाऊ. सो जेव्हा आम्ही नाराच्या रेल्वे स्टेशनच्या बाहेर आलो तेव्हा आम्हाला लगेचच एक छोटंसं फार्मर्स मार्केट दिसलं आणि तिथे खूप वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ किंवा रोजच्या लागणाऱ्या ज्या वस्तू होत्या तर त्या त्यांनी विक्रीसाठी ठेवल्या होत्या. फार्मर्स मार्केट पास केल्यानंतर आम्ही मग रस्त्याने चालत पुढे जायला लागलो. त्या दिवशी होता रविवार. तेव्हा जी वेळ होती ती पण साधारण असे आय थिंक दुपारचे 1 वगैरे वाजले होते. सो खूप सारी दुकानं जी होती ती इधर बंद तरी होती किंवा विश्रांती दुपारची जी असते त्याच्यासाठी ती त्यांनी बंद केली होती. त्यामुळे जो रस्ता होता तिथे जी काही गर्दी होती ती फक्त पर्यटकांचीच होती. सो आम्ही रस्ता चालत चालत पुढे गेलो आणि एक पॉइंट होता जिथे खूप सारी लोकांचा पूर्णतः तिथे जमाव होता. तो रस्ता त्यांनी ऑलमोस्ट असा ब्लॉक केल्यासारखंच होतं आणि लोक खूप एक्साइट होऊन काहीतरी रेकॉर्ड करतायत असं आम्हाला दिसत होतं. सो आम्ही जेव्हा पुढे गेलो की बाबा एवढी सगळे लोक कशाबद्दल नक्की एक्साइटेड आहेत तर आम्हाला असं कळलं की ही जी जागा होती तर ते नारामधलं प्रसिद्ध असं मोचीचं दुकान होतं. सो हे जे दुकान आहे त्याचं नाव होतं नाकाता निदो आणि ते नारामध्ये प्रसिद्ध आहे ते फास्ट स्पीडमध्ये मोची पाउंडिंगच्या सादरीकरणासाठी. मोची हा जपानमधला एक गोड पदार्थ आहे आणि तो मुख्यत्वे तांदळापासून बनवला जातो. तर आम्ही या दुकानामध्ये जी मोची खाल्ली होती त्याला योमोगी मोची असं म्हणतात आणि ही मुख्यत्वे करून वसंत ऋतू किंवा स्प्रिंग सीझन मध्ये बनवली जाते. ही मोची बनवण्यासाठी जी सामग्री लागते त्याच्यामध्ये तांदूळ तर असतोच, थोडी चवीसाठी साखर असते आणि मगवटची जी पानं असतात त्याच्यामुळे ही जी मोची आहे त्याला हिरवा रंग मिळतो. तर मग मगवटच्या पानांचं प्रमाण हे जितकं जास्त तेवढा मोचीचा रंग हा गडद होत जातो. सो या मोचीमध्ये जे गोड फिलिंग होतं ते अजुकी बीन्स पासून बनवलेलं होतं. मोची बनवताना त्याच्यावरती जी पाउंडिंगची प्रक्रिया केली जाते ती खूप महत्वाची असते कारण त्याच्यामुळेच या मोचीला एक चिवटपणा प्राप्त होतो आणि जी नुकतीच तयार झालेली मोची असते ती हाताला काहीशी चिकट असते म्हणून मग अशा मोचीला सोयाबीन पावडरचं एक कोटिंग जे असतं जे मातकट रंगाचं असतं तर ते दिलं जातं. सो ही सगळी जी आजूबाजूची एक्साइटमेंट होती ती बघून आम्हाला पण असं वाटलं की आपण पण मोची एकदा ट्राय करूया. सो मग आम्ही ती विकत घेतली आणि ते विकत घेतल्यानंतर आम्हाला असं जाणवलं की मोची जी आहे तर ती स्पर्शाला काहीशी उबदार वाटते. सो आपल्याकडे पण जेव्हा ताजे ताजे लाडू तयार होतात हाताला ते काहीसे कोमट किंवा असे उबदार लागतात. ही जी मोची आम्ही घेतली होती ती पण म्हणजे अगदी आमच्या समोरच तयार केली होती त्यांनी. सो ती पण काहीशी अशी उबदारच लागत होती आणि त्याच्यानंतर जेव्हा आम्ही ती खाल्ली त्याची जी चव होती त्या मोचीची ती हलकी गोड होती तरी त्याच्यामध्ये एक प्रकारचा कम्फर्ट होता आणि त्यामुळे आम्हा दोघांनाही ही मोची खूप जास्त आवडली. मोची खाऊन झाल्यानंतर आणि आमची जी काही छोटीशी विश्रांती होती तर ती झाल्यानंतर आम्ही परत चालायला सुरुवात केली. नारा हे जे शहर आहे ते जपानच्या इतिहासामध्ये एक महत्वाचं शहर मानलं गेलेलं आहे कारण जपानची पहिली जी राजधानी होती त्याचं नाव होतं हेजोक्यो. या राजधानीचा जो राजवाडा होता आणि इतर ज्या काही ऍडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग्स होत्या त्यांची स्थापना ही आत्ताच्या नारा शहरात झालेली होती. इसवी सन 710 ते 794 हेजोक्यो ही जपानची राजधानी होतं. हा जो 84 वर्षांचा काळ आहे तर त्याला नारा पिरियड असं जपानच्या इतिहासात म्हटलं जातं. ह्याच काळामध्ये एक अरिस्टोक्रॅटिक क्लॅन होता ज्याचं नाव होतं फुजिवारा आणि या फुजिवारा क्लॅनने ह्या नारामध्येच कोफुकुजी हे बौद्ध मंदिर स्थापन केलं आणि या मंदिराची खासियत ही आहे की हे मंदिर
1300 वर्षांपेक्षा जास्त जुना आहे. सर्वप्रथम आम्ही कोफुकुजी मंदिर परिसरातला 3 मजली पगोडा पाहिला. इसवी सन 1143 मध्ये हा पगोडा बांधण्यात आला होता आणि कोफुकुजी मंदिर परिसरातल्या जुन्या अशा 2 ज्या रचना आहेत त्यापैकी एक ही रचना आहे आणि त्यामुळेच हा 3 मजली पगोडा सांस्कृतिक दृष्ट्या अत्यंत महत्वाचा आहे. यानंतर आम्ही कोफुकुजीच्या सदन राऊंड हॉल पर्यंत पोहोचलो. यामध्ये फुकुकेनसाकू कान्नोन अर्थात अवलोकितेश्वर बोधिसत्व यांची मूर्ती आहे, जी करुणा आणि दया या गुणांचे प्रतिनिधित्व करते. पश्चिम जपानच्या कान्साई या प्रांतामध्ये द साईगोकू कान्नोन पिलग्रिमेज अशी 1300 वर्ष जुनी परंपरा असलेली प्रसिद्ध अशी तीर्थयात्रा असते. ही तीर्थयात्रा जी आहे ती सर्वात जुनी असून या तीर्थयात्रेचा जो मार्ग आहे तो 1000 किलोमीटर पेक्षा जास्ती लांब आहे. या तीर्थयात्रेच्या मार्गात एकूण 33 मंदिरं येतात आणि त्यामध्ये जे 9वं मंदिर येतं तर ते कोफुकुजी मंदिराचा द सदन राऊंड हॉल हे आहे. कोफुकुजी मंदिराचा जो सेंट्रल गोल्डन हॉल आहे त्याच्यामध्ये शाका न्योराई तसेच इतर बौद्ध धर्मातील महत्वाच्या प्रतिमा तसेच मूर्त्या ह्या स्थापन केलेल्या आहेत. आणि ह्या ज्या सर्व मूर्त्या आहेत तर त्यांना एक सोनेरी मुलामा दिलेला आहे. त्यामुळे जेव्हा प्रकाश ह्या मूर्त्यांवर पडतो तेव्हा ही जी खोली आहे त्यामध्ये आपल्याला गोल्डन ग्लो दिसून येतो. सेंट्रल गोल्डन हॉलचे जे छत आहे त्याच्यावर आपल्याला डेकोरेटिव्ह टाइल्स दिसून येतात आणि या डेकोरेटिव्ह टाइल्सना शिबी असं म्हटलं जातं. कोफुकुजी पाहून झाल्यानंतर आम्ही चालत चालत नारा पार्क पर्यंत पोहोचलो आणि तिथे शेकडो हरणं ही मस्तपैकी इकडून तिकडे बागडत होती, पर्यटकांबरोबर मिसळत होती आणि एकदम निवांत होती. ही जी हरणं आहेत तर ती सिका प्रजातीची आहेत. शिंतो धर्मामध्ये एक देवता आहे, तिचं नाव आहे ताकेमिकाझुची आणि ही देवता मेघगर्जना आणि तलवार यांची देवता मानली जाते. आणि नारामधल्या लोककथेनुसार ताकेमिकाझुचीचे नारा शहरामध्ये आगमन पांढऱ्या हरणावर बसून झाले, त्यामुळे सेक्रेड समजले गेलेले आहे किंवा पवित्र समजले गेलेले आहे. आणि अनेक वर्षांपासून नारा प्रांतामध्ये या हरणांच्या संरक्षणासाठी प्रयत्न देखील झालेले आहेत. ह्या मिळालेल्या संरक्षणामुळे आणि माणसांबरोबरच्या अनेक वर्षांच्या सहवासामुळे ह्या हरणांच्या वागणुकीमध्ये एक बदल देखील झालेला आहे आणि तो बदल काहीसा मजेदार आहे. तो बदल असा की जेव्हा या हरणांना शिका सेन्बे हा हरणांसाठी बनवलेला एक स्पेशल खाऊ असतो तो दिला जात होता, तेव्हा सर्वप्रथम ही हरणं तो खाऊ देणाऱ्या व्यक्तीला बाव करत होती आणि त्याच्यानंतरच तो खाऊ खात होती. ही जी हरणं असतात ती मोकळेपणाने सगळीकडे हिंडू फिरू शकतात, त्यामुळे ती फक्त नारा पार्क मध्येच तुम्हाला दिसत नाही, तर ती हरणं फिरत फिरत जी जवळपासच्या ज्या काही शिंतो श्राईन्स आहेत किंवा जी बौद्ध मंदिर आहेत तर तिथेही जातात. आणि त्यामुळे जेव्हा आम्ही नारा पार्क मधून तोदायजी पर्यंत पोहोचलो तेव्हा तोदायजीच्या मंदिर परिसरामध्ये सुद्धा आम्हाला ही हरणं दिसून आली. तोदायजीचं जे बौद्ध मंदिर आहे ते एकतर भव्य आहे आणि त्याचा जो परिसर आहे तो देखील खूप मोठा आहे. त्यामुळे ह्या बौद्ध मंदिराची जी माहिती आहे तर ती मी पुढच्या भागामध्ये सांगेन. पण हे जेव्हा मंदिर आम्ही बघितलं आणि परत जाऊया अशा विचाराने आम्ही जायला निघालो तेव्हा आम्ही परत एकदा नारा पार्कच्या दिशेने आम्हाला जायला लागत होतो स्टेशनकडे पोहोचायचं असेल तर तिथे मला असं एक छानसं असं झाड दिसलं. म्हणून आम्ही जेव्हा पाहायला गेलो की एक्झॅक्टली हे साकुराचंच झाड आहे की इतर कुठलं झाड आहे आणि काही फोटोज वगैरे त्या झाडाचे काढले, तर आम्ही त्या फोटो काढण्यामध्येच पूर्णतः मग्न होतो. फोटो काढून झाल्यानंतर जेव्हा आम्ही मागे वळून पाहिलं तेव्हा आमच्या असं लक्षात आलं की हे जे संपूर्ण पार्क आहे त्याच्यामध्ये खूप काही लोक नाही आहेत, एका प्रकारे शुकशुकाटच आहेत. आणि आमच्या बरोबर मागे एक साधारण 30 ते 40 हरणांचा असा एक कळप हा आमच्या मागेच आहे आणि तो आमच्याकडे एकटक रोखून बघतोय. आणि हे बघून झाल्यानंतर आमच्याशी तंतरली, कारण ही जी हरणं असतात ती मोस्टली डोसाईल असतात, ती काही त्रास देत नाहीत. पण जर का ती काही कारणामुळे त्यांना जर का चिथावणीखोर असं काही झालं किंवा कुठलेही त्यांना धोकादायक आहे असं काही वाटलं तर ती कधी कधी तुम्हाला चावू शकतात किंवा ती तुम्हाला धक्का पण मारू शकतात, ढुशी पण मारू शकतात. सो आम्हाला हे कळलं की आमच्याकडे ती एवढी रोखून का बघतायत आणि हळूहळू ती आमच्याच दिशेने यायला लागली होती.
तर आम्ही असे होतो की आपण ही आपल्या जवळ यायच्या आधीच आपण थोडे लांब जायला लागूया. आणि आम्ही बेसिकली असं चाललं होतं की आम्ही असे लांब लांब चाललोय आणि ती कळप असं जवळ जवळ येत चाललाय. आणि हे बघून मी ऑलमोस्ट भीतीने किंचाळणार होते. तर त्याच्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की आमच्या मागे एक पर्यटकांचाच ग्रुप आहे आणि ती हरणं आमच्याकडे बघत नाहीये, तर ती त्या पर्यटकांकडे बघत होती, कारण त्यांच्याकडे ते शिका सेन्बे त्यांच्याकडे होतं. सो मग त्याच्यानंतर आम्हाला जरा असं आम्ही सुटकेचा जरा असा एक श्वास सोडला की ओके आपण सेफ आहोत, आपल्याला ही हरणं अटॅक करणार नाहीयेत. आणि मग आम्ही परत निघालो होतो. तोदायजी हे बौद्ध मंदिर युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट का आहे आणि ते बौद्ध मंदिर जे आहे ते नारामध्ये एवढं प्रसिद्ध का आहे ह्याच्याबद्दलची माहिती मी तुम्हाला पुढच्या भागात देणार आहे. शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहण्यासाठी मनःपूर्वक धन्यवाद. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा. त्याचप्रमाणे तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना शेअर करायला देखील विसरू नका. ह्या सिरीजशी संबंधित इतर भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला अर्थात मोची मोदकला देखील प्लीज सबस्क्राईब करा.